नमस्कार, मी संघवी राजवर्धन. गोमंतकमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आत्ता आपल्याबरोबर एक मस्त आणि देखणी जोडी आहे. बोलके डोळे आणि अशी चुणचुणीत जी अभिनेत्री आपण म्हणतो ती म्हणजे अभिनेत्री श्रुती मराठे आणि त्याचबरोबर आपला हँडसम बॉय असं ज्याला आपण म्हणतो तो म्हणजे गौरव घाटणेकर. तर हे कपल आपल्याबरोबर आज आहे आणि आज आपण त्यांच्याशी थोड्याशा गप्पा मारणार आहोत. तर एकंदरीत पहिल्यांदा आपण त्यांचं स्वागत करूयात. तर खूप खूप स्वागत आहे गोमंतकमध्ये. थँक्यू सो मच. थँक्यू. सो कसं वाटतं पहिल्यांदा गोमंतकमध्ये आलेला आहात आणि डिजिटलच्या प्लॅटफॉर्मवरती आहात, तर एकूणच आमचे प्रेक्षक तुम्हाला पाहत असतील. आता पहिल्यांदा गोव्यात येत आहे आणि आम्हाला भेटताय, काय वाटतंय? खूप छान वाटतंय. गोमंतक हे न्यूजपेपर तो ऑलरेडी खूप फेमस आहे, पण आता टी व्हीमध्ये पण गोमंतक टी व्ही पण आलं आहे, त्यामुळे खूप छान वाटतं. पहिलाच इंटरव्ह्यू आहे आणि गोव्यात येऊन नेहमीच छान वाटतं. एक असं एक शांत फील गोव्यामध्ये मिळतं आणि ते एक दिवसासाठी का असेना, आम्ही आज एक दिवसासाठी आलो आहे, पण तो एक दिवससुद्धा आमच्यासाठी असा एक खूप छान वाटतो आम्हाला. हो, म्हणजे गोमांतक आणि तनिष्कातर्फे आम्ही इथे आलो त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि एक वेगळाच गोव्याचा रंग दिसला आज. इतकी लोकं आली होती, इतके बायका आल्या होत्या आणि ते पण सुंदर नटून थटून आमच्यासाठी, आम्हाला भेटायला आणि त्यांचे परफॉर्मन्सेस करायला. तर आम्हाला त्यांचा तो जल्लोष बघून आम्ही पण खूप एक्सायटेड झालो आहे. सो येस, थँक्यू. नक्कीच गोवेकर जे आहेत ते भरभरून प्रेम करत असतात आपल्या मराठी इंडस्ट्रीवर. आणि तुम्ही, मला वाटतं की आत्ता आपण पाहिलं की तनिष्काचा आज ओपनिंग झालं आणि या ओपनिंगमध्ये तुम्ही गेस्ट म्हणून आलेला आहात. भरभरून प्रेम तुम्हाला मिळालं आहे या गोमंतकीय लोकांकडून किंवा गोवेकरांकडून. एकूण काय वाटतं तनिष्काचं ओपनिंग? आणि तनिष्का तसं बघितलं तर महाराष्ट्रामध्ये खूप फेमस आहे, तिकडं मोठं काम चालू आहे आणि गोव्यामध्ये ते एवढ्या मोठ्या प्रमाणात ग्रँड लॉन्चिंग झालं आहे आज, काय वाटतं? खूप छान वाटतं. मला वाटतं तनिष्का महाराष्ट्रामध्ये जसं तू म्हणालीस की ऑलरेडी खूप फेमस आहे आणि हा सेम प्लॅटफॉर्म आता गोव्यांच्या सगळ्या महिलांना मिळालेला आहे. मला असं वाटतं त्यांचं प्लॅनिंग खूप आधीपासून चालू होतं, पण पॅन्डेमिकमुळे 2 वर्ष सगळंच ठप्प असल्यामुळे त्यांना ते करता आलं नाही आणि आता ही ती संधी त्यांना मिळाली आहे चांगली आणि आज खूप छान पद्धतीने याचं उद्घाटन झालेलं आहे. आणि आज इथे येऊन काही परफॉर्मन्सेस पण बघितले, फुगड्या बघितल्या. खूप छान वाटलं, कारण असं एरवी आपण फुगड्या वगैरे असं बघत नाही. मंगळागौर असेल किंवा असं कधी काहीतरी असेल तरच बघतो. त्यामुळे आज इथे एक कल्चरल साईड बघून गोव्याची खूप छान वाटलं आहे. मी पण तेच सांगेन, कारण एवढे लोकांनी परफॉर्म केलं आणि कोविडमुळे तो सगळा जी एक्साइटमेंट सगळी दाबली होती, आज त्यांनी जोरात डान्स केला आणि सगळ्याच वयोगटातल्या बायकांनी आज परफॉर्म केलं. तर त्याबद्दल मला त्यांचे आभार मानायचे आहेत की तुम्ही तुमच्या मनातलं इथे व्यक्त केलं, ते पण आमच्यासमोर व्यक्त केलं, डान्स करून, परफॉर्म करून. तर येस, खूप छान खूप सुंदर गाणी गायलेत. म्हणजे मला खूप फॅसिनेशन आहे इंडियन फोकचं, फोक म्युझिकचं आणि फोक डान्सचं. तर एक ओरिजिनल, एक आम्ही जे क्रिएटिव्ह लोक असतो, जे ओरिजिनल पीस ऑफ आर्ट शोधतो, ते आज आम्हाला प्रत्यक्ष बघायला मिळालं. तर आम्हीच धन्य झालो. गोवेकर जे म्हणजे गोव्यातलं जे कल्चर आहे, सांस्कृतिक जो विषय आहे ना इथला, तो तुफान आहे. खूप लोकांकडं इथं आर्ट आहे आणि बऱ्याच गोष्टी आहेत ज्या अजून बाहेर आलेल्या नाहीत आणि तेच गोमंतक आता डिजिटल असेल, टी व्हीच्या माध्यमातून असेल तर ते लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करत आहे. आता मी तुमच्याकडे येते दोघांकडं. तुमची सुरुवात जी झालेली आहे म्हणजे एकंदरीत अभिनयामध्ये आणि आता तुम्ही टॉपला आहात. एक पूर्ण मराठी वर्ग आहे गोव्यात असेल किंवा महाराष्ट्रात असेल, तो चांगला ओळखतो. त्यामुळं कसं सुरुवात झाली, एकंदरीत कशी अभिनयाकडे तुमची वाटचाल सुरू झाली, दोघांनी मला थोडं सांगा. थोडक्यात तर सांगता येणार नाही, कारण प्रवास खूप मोठा आहे. पण मी एवढंच सांगेन की आम्ही दोघांनी ज्या मालिका केल्यात, त्याची मालिका आणि माझी मालिका, पहिली जी मालिका होती त्याच्यानी इतकं भरभरून प्रेम आम्हाला सगळ्यांचं मिळालं की आजसुद्धा त्या मालिकेवरनं आम्हाला ओळखतात. राधा म्हणून मला ओळखतात. तुझं विण सख्या रे ह्याची सिरियल होती, त्यामुळे ऋषभ त्याचं नाव होतं, त्यामुळे त्यालाही तसं ओळखतात. त्यामुळे हे टेलिव्हिजन खूप स्ट्रॉंग मीडियम आहे आणि आय थिंक वी आर जस्ट व्हेरी फॉर्च्युनेट की इतकं भरभरून प्रेम मिळालं आहे. आणि असंच हे प्रेम पुढेही, आता कारण आम्ही आता निर्माते झालो आहोत, आम्ही प्रोड्युसिंग पण करतो आहे, त्यामुळे हेच प्रेम आमचं ॲज प्रोड्युसर्ससुद्धा असू दे आमच्याकडे, हीच विनंती करीन. कारण आमची नवीन मालिका झी मराठीवर नवागडी नवराज्य ही येते आहे 8 ऑगस्टपासून रात्री 9 वाजता. त्यामुळे जे प्रेम आम्हाला ॲक्टर्स म्हणून दिले, तेच प्रेम आम्हाला आज प्रोड्युसर्स म्हणून द्या, हीच आमची इच्छा आहे.
गोमंतकीय प्रेक्षकांकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. पण त्याच्या आधी मी तुम्हाला एक विचारते की तुम्ही एका सिनेमामध्ये काम केलं आणि त्यानंतर तुम्ही प्रेमाच्या बेडीत अडकलात आणि तुमचं लग्न झालं. तो प्रवास कसा होता? एकंदरीत कुणी कुणाला प्रपोज केलं आणि कसं होतं तुमचं प्रेमाचा पहिला काळ? तुला गंमत सांगू, त्या चित्रपटाचं शूटिंगसुद्धा गोव्यात झालेलं आहे. तुझी माझी लव्ह स्टोरीचं संपूर्ण शूटिंग हे गोव्यात झालेलं आहे. त्यामुळे मला वाटतं गोवा आहेच अशी जागा की गोवा आमच्यासाठी खूप लकी आहे. लकी आहे. तर आम्ही आज पण गोव्याला आलो आहे, आमचा शो प्रमोट करतोय. आम्हीच लोकांना तेच सांगतोय की 8 ऑगस्टला रात्री 9 वाजता झी मराठीवर आमचं नवगाडी नवराज्य बघा. तर आय एम शुअर की ही मालिका पण सुपरहिट होणार आहे आणि आम्हाला गोव्याची पब्लिक तसं आणि महाराष्ट्राची पब्लिक तेवढंच प्रेम देणार आहे जेवढं ॲज ॲक्टर्स आम्हाला दिले. सो बाकी तेव्हा आमची ओळख झाली. त्याच्यानंतर प्रेमात पडणं माहिती नाही, कोणी कोणाला प्रपोज केलं तेही माहिती नाही. आम्ही प्रपोज आमच्या लग्नाला 5 वर्ष झाली. 2016 डिसेंबर 2016. सो येस. 2016 आणि 17ला आपण भेटलो. हां 17 मध्ये माझी फिल्म काय रे रास्कला होती. कसा आहे हा प्रवास फिल्म लाईनमधला? कसं तुम्ही दोघांनी मालिकांमध्ये काम केलेलं आहे आणि आत्ता तुम्ही निर्मितीकडे जाताय. तर ॲक्टर, मालिका किंवा सिनेमा असेल किंवा आता निर्मिती, 3 प्लॅटफॉर्म तसे वेगळे आहेत कारण काम वेगळं आहे. असं एकाच ठिकाणी काम करत असलं तरी ती कामाची पद्धत वेगळी आहे. काय अनुभवायला मिळालं? खरं सांगू तर आम्ही पण प्रेक्षकांमधले एकच होतो. आमचे काय आईवडील प्रोड्युसर्स किंवा गॉडफादर्स असे नव्हते. आम्ही पण व्ह्युअर्सच होतो आणि आम्हाला वाटलं की आम्हाला पण ॲक्टर बनलं पाहिजे, आम्ही पण मेहनत करू. मी ट्रेनिंग घेतली, तिने तिच्या ह्यानी प्रयत्न केले आणि मालिकेमध्ये काम मिळवलं. तर हा आमच्यासाठी पण खूपच एक नवीनच म्हणजे दुनियाच वेगळी आहे आमच्यासाठी हा पुरा क्षेत्र. पण एकदा आम्ही या क्षेत्रात आलो तेव्हा आम्हाला कळलं की आपला काय बाकीचं काही आपल्याकडे उद्योगधंदा नाही आहे, दुसरा काही म्हणजे माझ्या वडिलांची फॅक्टरी नाही आहे किंवा तिच्या वडिलांचं काही स्कूल नाही आहे की आम्ही तिकडे जाऊन हे करणार. आम्हाला जीविकासाठी काहीतरी करायला लागेल आणि ॲक्टर म्हणून तुम्हाला जर जिवंत राहायचं असेल तर आम्हाला वाटलं आम्हाला पण आमच्या खूप स्टोरीज सांगायच्या आहेत, आम्हाला पण आमच्या निर्मिती करायची ज्यात आम्ही स्वतःही ॲक्टिंग करू. पण हा पूर्ण एक्सपिरियन्स घेण्यासाठी आम्हाला वाटलं की पहिले आपण स्वतः प्रोड्यूस करूया, ज्याच्यात आपण ॲक्टिंग करूया नको. तर मे बी नेक्स्ट आमचे जे प्रोजेक्ट्स असतील त्यात तुम्हाला आम्ही पण ॲक्टिंग करताना दिसू. आम्हाला पूर्ण एक्सपिरियन्स ह्याचा आल्यानंतर आणि झी मराठीचे खूप आम्ही आभार मानतो की त्यांनी आम्हाला आमची स्टोरी सिलेक्ट केली आणि आम्हाला नवीन प्रोड्युसर्स म्हणून उभं करण्याचं त्यांनी प्रोत्साहन दिलं. तर आणि आता आम्ही फक्त प्रेक्षकांच्या प्रेमासाठी वाट बघतोय मी. नक्कीच आपण प्रेक्षकांसमोर येतो म्हणजे नटून थटून येत असतो आणि हँडसम असेल किंवा क्यूट म्हणून आपण प्रेक्षकांसमोर येत असतो. पण त्याच्यामागे खूप मोठं काम असतं आणि ते प्रेक्षकांना दिसत नाही. कदाचित आता तुमचं हे निर्मितीचं काम आहे, तुम्ही कसे समोर येतात ते बघूया आणि नक्की आमच्या शुभेच्छा आहेतच तुम्हाला. पण मला एक छोटा तुमचा असा शॉर्ट टर्म मला क्वेश्चन आन्सर असं करायचं आहे. तुम्ही दोघांचं बॉन्डिंग आम्ही बघतोय, सोशल मीडियावर तुम्ही खूप चांगले एक कपल म्हणून बघितलं जात आहे. तर एकंदरीत घरामध्ये कसं वातावरण असतं किंवा तुमच्या दोघांचं बॉन्डिंग काय आहे ते आम्हाला बघायचं आहे. सोशल मीडियावर आम्ही बघतोच पण आम्हाला आत्ता बघायचं आहे. मला सांगा तुमच्या दोघांमध्ये प्रपोज तर तुम्ही आता म्हटलात की कुणी केलेलं नाही आहे नक्की, तर घरामध्ये कोण टॉम असतं आणि कोण जेरी असतं? मला वाटतं ती टॉम असते, मी जेरी असते. बऱ्यापैकी म्हणतात तसं, पण ते खरोखर तसंच आहे का? तसंच आहे. तसंच आहे. बरं, घरामध्ये कोण कुकिंग जास्त करतं किंवा कोणाला काय आवडतं खायला आणि ते स्पेशली बनवून कोण देतं? नॉनव्हेजमधलं काही असेल तर त्याची जबाबदारी सगळी गौरव घेतो. हो, हां. मग? त्याला करायलाही येतं खूप चांगलं, त्याला खायलाही खूप जास्त आवडतं नॉनव्हेज. त्यामुळे नॉनव्हेजचं सगळं क्षेत्र त्याच्याकडे, व्हेजचं सगळं क्षेत्र माझ्याकडे. गोडाचं क्षेत्र तिच्या. गोडचं काय असेल ते क्षेत्र माझ्या. तिखट तिखट नाही, आम्ही एवढं तिखट आम्ही जेवत नाही कारण नंतर त्रास होतो आणि आमचे काय स्पेसिफिक जेवण असतं, डाएट असतं. पण घरी मावशी असतात ज्या जेवण बनवतात, पण त्या जर नाही आल्या किंवा स्पेशल काही करायचं असेल तर हा बनवतो. तिचे मित्र येत असतात घरी तर मी जेवण बनवतो. मस्त आहे मग तुमचं बॉन्डिंग. मला सांगा की जेव्हा तुमच्यात मला असं वाटतं की नसेल होत पण थोडंफार भांडण होत असेल तर कोण समजूतदारपणाने माघार घेतं आणि तो काय काय एखादा किस्सा आम्हाला असा आमच्या प्रेक्षकांसाठी?
आमचं एवढं भांडण होत नाही, पण त्याचा ॲक्च्युली म्हणजे त्याचा मूळ स्वभावच असा आहे की जरी भांडण झालं ना तरी तिसऱ्या सेकंदात तो सगळं विसरलेला असतो आणि तो नॉर्मल होतो. जी ॲक्च्युली ती गोष्ट पण मला आवडत नाही. म्हणजे मला असं होतं की इतक्या लवकर कसं काय तू विसरू शकतो, आत्ता भांडण झालं ना आपल्यामध्ये. आणि त्याला शांत झालेलं बघून तू आपोआप तुझा टेम्पो खाली होता. हां, तर मी नेहमी त्याला म्हणते की मला खूप उत्साह असतो भांडण्याचा, पण समोरनं जर रिस्पॉन्स येत असेल तर मी एकटी किती भांडणार. त्यामुळे तो शांत झाला की मग मी पण शांत होते. कोविडचा टाइम कसा होता एकंदरीत? सगळ्यात भारी होता कारण आम्ही ऑलमोस्ट 45 ते 50 दिवस एकत्र नव्हतो पहिल्या खूप मजा आली. पॅन्डेमिकमध्ये. त्यामुळे मी पुण्यात होते, आईबरोबर होते आणि हा त्याच्या आईवडिलांबरोबर मुंबईत होता. त्यामुळे खूप छान गेला. आम्ही एकत्र असतो तर खूप भांडणं झाली असते आम्हाला माहिती आहे. त्यामुळे बेस्ट टाईम होता. 50 दिवस आम्ही एकत्र नव्हतो. गोमंतकीय प्रेक्षक बघतायत तुम्हाला, गोवेकर सगळे आमचे, तर त्यांना काय मेसेज द्याल? आज तुम्ही इथं आलेला आहात, काय मेसेज द्याल? गोमंतक यांना तुम्ही भरभरून प्रेम दिलेलंच आहे आणि यापुढेही देत राहाल. त्यामुळे आमच्या दोघांकडनं गोमंतकच्या संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा. आणि आमची मालिका नवागडी नवराज्य हे नक्की बघा 8 ऑगस्टपासून रात्री 9 वाजता झी मराठीवर. खूप खूप धन्यवाद आज आम्हाला इथे गोव्यामध्ये बोलवल्याबद्दल. थँक्यू. मी पण तेच सांगेन तुम्हाला की गोमांतक TV आणि तनिष्क या सगळ्याच टीमला आमच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन. कोविडनंतर असा एक त्यांनी फेस्टिवल केला आहे, त्याबद्दल मला त्यांचं खूप कौतुक वाटतं. आम्हाला इकडे बोलवलं आणि एवढा जोश लोकांचा बघून खरंच खूपच इन्स्पायरिंग आहे. तर असंच इन्स्पायर करत राहा पुढच्या वर्षी पण आणि येणाऱ्या अनेक वर्षांमध्ये असंच भरभराटीने तुमची प्रगती होऊ द्या. तर येस, थँक्यू व्हेरी मच. तुमचं खूप खूप आभार, कारण छान वेळ दिलात आणि आमच्या प्रेक्षकांना थोडंफार एंटरटेन केलं. नक्कीच तुमची ही जोडी अशीच टिल एंडपर्यंत राहू देत, तुम्ही दोघं सुखात राहू देत, प्लस तुमच्याकडून चांगलं चांगलं काम आमच्या प्रेक्षकांना बघायला मिळू देत आणि त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.